दरवर्षी जेव्हा मी इफीला यायचो तेव्हा सेरेंडिपिटीबद्दल ऐकायचो आणि सेरेंडिपिटीबद्दल ऐकताना मला असं वाटायचं की येऊन जावं. पण यावेळेला मग पहिल्यांदाच मला जमलं. यावेळेला सेरेंडिपिटी आणि क्रिसमस असं दोन्ही एकत्र करून अटेंड करायचं असं ठरवलं. जेव्हा मी सेरेंडिपिटीला आलो तेव्हा मला लक्षात आलं की मी एक एक्झिबिशन्स काय असतात, नाटकं काय असतात, संगीताचे कार्यक्रम काय असतात याबद्दल एक आपल्या पूर्वकल्पना असतात. त्या कल्पना घेऊन मी चाललेलो आणि सेरेंडिपिटीचा जेव्हा प्रवास सुरू झाला आणि त्यावेळेला एक लक्षात आलं की हा हॅपी ॲक्सिडेंट आहे आणि त्याचं नाव सेरेंडिपिटी जे आहे ते एकदम सार्थ आहे. तर सेरेंडिपिटीमध्ये जी नाटकं बघायला मिळतात ती एरवी आपण जी नाटकं बघतो तशा तुलनेनं एक आशयदृष्ट्या, फॉर्मदृष्ट्या किंवा त्यातल्या कलाकारांच्या ताकदीच्या दृष्टीनं खूपच ताकदीची नाटकं मला बघायला मिळालेली आहेत. म्हणजे जंप असेल, ॲव्हलॅन्च असेल किंवा जे एक वॉकिंग नाटक झालं की ज्यामध्ये कलाकार आणि प्रेक्षकसुद्धा चालत चालत त्यांनी हा आयनॉक्सचा परिसर सगळा केला आणि प्रत्येक प्रसंगात वेगवेगळे सीन झाले आणि जो रोडवरनं म्हणजे चालता बोलता ते नाटक होतं. तर उदाहरणार्थ पोस्टकार्ड्स फ्रॉम द गोवा आणि ज्याला गोव्याचा एक संदर्भ सुद्धा होता की गोव्यातला पहिला HIV पेशंट जो झाला तो मला वाटतं डिसूजा कोणतरी आहेत ते डॅनियल डिसूजा वगैरे कोणीतरी होते ते त्यांची कहाणीपासून सुरू झालं आणि वेगवेगळ्या गोष्टी सांगत LGBTQ वगैरे अनेक विषय त्यामध्ये त्यांनी कव्हर केलेले होते. ह्या नाटकानंतर मी जेव्हा एक्झिबिशन्सला बघतोय त्या एक्झिबिशन अनेकदा असं होतं की तुम्ही त्या एक्झिबिशनला जाता तिथं काही नॉर्मल गोष्ट ठेवलेली असते असं वाटतं तुम्हाला आणि त्याच वेळेला आपण जेव्हा त्याची कन्सेप्ट कळते आणि त्यावेळेला त्या गोष्टींकडं सर्वसाधारणपणे ठेवलेल्या गोष्टींकडे पाहण्याचा पर्स्पेक्टिव्हच बदलतो आणि खूप भारतातून बाहेर जगातून काही खूप चांगल्या गोष्टी एकत्रितपणे आलेल्या आहेत. मला वाटतं आपण मोकळं होत जातो. आता 2 लहान मुलांची नाटकं काल एक बघितलं की आपण साधेच खेळतो वगैरे असं काही नाटक होतं की जे सोनाळे म्हणून एक कोकणातलं गाव आहे तिथल्या मुलांनी केलेलं नाटक होतं. तर प्रचंड ताकदीचं नाटक होतं. म्हणजे प्राण्यांची कॅरेक्टर्स ॲक्सेप्ट करताना अनेकदा एखादी हिंट दिली जाते पण त्यांच्या सूक्ष्म निरीक्षणातून त्यातला अभिनय वगैरे खूप ताकदीचं होतं. किंवा मी एक लहान मुलांचं नाटक बघितलं आणि या दोन्ही नाटकांना त्यांनी बाल नाटक असं कॅटेगरीत वर्णन केलं होतं. मी या दोन्ही दिग्दर्शकांशी बोलताना नंतर असं सांगितलं की मला ही बाल नाटकं वाटत नाही आहेत. ही ॲक्च्युली प्रगल्भांसाठीची पण नाटकं आहेत म्हणणं. कारण ते ज्या पद्धतीने सादर करतायत म्हणजे केवळ त्याचा विषय म्हणत नाही मी पण ती नाटकं ज्या पद्धतीने सादर करतायत प्रचंड मॅच्युरिटीनं म्हणजे खूप सहज साधेपणानं पण खूप मॅच्युरिटीनं ती नाटकं होत होती. अदरवाईज ह्या एकंदर ह्याच्यामध्ये खूप गोष्टी अशा आहेत की ज्या उदाहरणार्थ जेटीवरच्या असेल मी अजून ते बघितलेलं नाही आहे पण त्याच्यामध्ये खूप मी फॅन्टिसाईज झालेलो आहे की ते कसा कार्यक्रम असेल ते. नंतर तुम्ही जेव्हा काहीच मला तुमच्याकडे काही नसतं तेव्हा तुम्ही आर्ट पार्कमध्ये जाता आणि तुम्ही इकडे तिकडं एक्झिबिशन्स वेगवेगळी लागलेली आहेत ती एक्झिबिशन्स तुम्ही पाहता. तर ही खूप इंटरेस्टिंग म्हणजे तुमचं मन मोकळं करणारी मन मुक्त करणारी ही अशी या पद्धतीची सेरेंडिपिटी आहे.